चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। कणकवली तालुक्यातील कोंडिये वरचीवाडी येथे बिबट्या आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली। येथील मानवी वस्तीच्या ठिकाणी हा बिबट्या सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास आढळला। चिपळूण येथे सोमवारी दिनांक 4 रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास परिसरातील एका कामगाराला सावतसडा धबधब्यावर तरुणीचा मृतदेह आढळून आला। दरम्यान उशिरापर्यंत या तरुणीची ओळख पटलेली नाही। या तरुणीच्या हातापायाला जखमा असून घातपाताचा संशय व्यक्त होतोय। किल्ले सिंधुदुर्गच्या साक्षीने किल्ले राजकोट येथे उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याचे अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सोमवारी सायंकाळी करण्यात आले। पंतप्रधान नरेंद्र मोदी छत्रपती शिवाजी महाराजांसमोर यावेळी नतमस्तक झाले होते। मालवण येथे नौसेना दिनी पोलीस बंदोबस्तासाठी कार्यरत असलेल्या एका होमगार्ड कर्मचाऱ्याचा हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने मृत्यू झाल्याची घटना सोमवारी सकाळी घडली। मृत होमगार्ड कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी तालुक्यातील असल्याचे समजते। मालवण येथे नौसेना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाचा आस्वाद नागरिकांना अनुभवता यावा यासाठी भाजपा आमदार नितेश राणे यांच्या मार्फत कणकवली येथे LED स्क्रीन लावण्यात आले होते। हे कार्यक्रम पाहण्यासाठी नागरिकांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय। पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।